श्रीमंतांना युवतींच्या जाळ्यात ओढून त्यांच्याकडून खंडणी उकळण्याचा म्हणजेच हनी ट्रॅपचा प्रकार मोहोळमध्ये फसलाय. धाराशिवच्या सराफाला मारहाण करून लुटताना पोलिसाल्यानं 2 आरोपींना जागेवरच अटक करण्यात आली आहे. यातील आरोपींकडून आणखी असे गुन्हे घडले असल्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्यातील पटोला येथील संतोष कल्याण माने हे प्रतिष्ठित व्यापारी. त्यांना अचानकपणे सीमा नाव सांगणाऱ्या मुलीचा दूरध्वनी येऊ लागला. तुमच्याशी मैत्री करायचं असं सांगून तिनं संवाद वाढवला. सुरुवातीला त्यांनी संवाद टाळला, मात्र नंतर गप्पा मारण्यात संतोष मग्न होऊ लागले. हळूहळू फोनचं प्रमाण वाढलं. सीमानं एवढं बोलतं केलं, आपण भेटूया म्हणून त्यांना मोहोळा बोलवलं. न्यायालयाच्या जवळ भेटू असं सांगितलं. सीमा आली नव्हती, त्यामुळे माने तिथे वाट पाहत होते. तेवढ्यात त्यांना 2 तरुण आले आणि त्यांनी सीमास बोलतोस काय असं म्हणून मारहाण करण्यास सुरुवात केली व 3 लाखाची खंडणी मागून मोबाईल काढून घेतला. घटना मोहोळे ते गुरुवारी सकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणात पोलिसांनी एका तरुणीसह चौघांविरुद्ध खंडणी आणि जबरी चोरीचा गुन्हा दाखल करून अटक केली आहे. त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. ही घटना मोहोळ येथे गुरुवारी सकाळच्या सुमारास घडली आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.